कल्याण सिंहजींच्या नेतृत्वामध्ये त्या काळामध्ये राजनाथ सिंहजी आपले त्या ठिकाणचे शिक्षा मंत्री होते आणि उत्तर प्रदेश कॉफी करता प्रसिद्ध होते. उत्तर प्रदेशात ज्याला कुठेही शिकता येत नाही त्याने जाऊन तिथे परीक्षा द्यायची आणि पाहिजे तसं पास व्हायचं ही उत्तर प्रदेशची ख्याती होती. आणि तिथे शिकलेल्यांना हळूहळू लोकांनी देशामध्ये रिकग्निशन देणं सोडलं होतं. अशा परिस्थितीमध्ये माननीय राजनाथजींनी आणि कल्याण सिंहजींनी निर्णय घेतला की उत्तर प्रदेशच्या मुलांचं भवितव्य सुधरवायचं असेल तर आपल्याला कुठेतरी परिवर्तन आणावं लागेल. आज जर आपण कडक धोरण घेतलं नाही तर उद्या आमच्या यूपीचे मुलं हे देशामध्ये कुठलंही कॉलेज देखील ॲक्सेप्ट करणार नाही, जगात कुठे त्यांना नोकरी मिळणार नाही. आणि म्हणून कॉफीच्या विरुद्धचा देशातला पहिला कायदा हा कल्याण सिंहजी आणि राजनाथ सिंहजींनी आणला आणि अनेक लोकांना त्याच्यामध्ये जेलमध्ये जावं लागलं पण त्यातनं उत्तर प्रदेशातली कॉफी संपली. पुन्हा त्या ठिकाणी निष्पक्ष अशा प्रकारच्या परीक्षा सुरू झाल्या आणि आजही लोक हे सांगतात की उत्तर प्रदेशमध्ये शिक्षणाची क्वालिटी सुधारली ती केवळ कल्याण सिंहजी आणि राजनाथ सिंहजींमुळे सुधारली. ही प्रशासकीय एक प्रकारची ताकद ही कल्याण सिंहजीमध्ये होती.